तर आपण सर्वच काही ना काही घरगुती उपाय करत असतो. मुळात नॅचरल उपाय हे आपल्याला साईड इफेक्ट्सपासून दूर ठेवतात ना म्हणून. आता केसांसाठी अलीकडे खूप ट्रेंड करते एक गोष्ट, ती म्हणजे कांदा. कांद्याचं तेल, त्याची जाहिरात आपण पाहिलीच असेल, बरोबर ना? का माहितीये? कारण कांद्याचा अर्क हा केसांच्या वाढीसाठी फारच चांगला असतो. म्हणूनच हल्ली कांद्याचं तेल, कांद्याचं पॅक, कांद्याचं सिरम असं वेगवेगळे प्रोडक्ट्स आपल्याला बाहेर बाजारात दिसत आहेत. सुंदर, जाड, सिल्की, मजबूत केसांसाठी कांद्याचा उपयोग करायचा विचार करत असाल ना, तर तुम्ही कांदा पावडर ह्याचा देखील उपयोग करू शकता. कांद्याची पावडर बाहेरून आणण्याची काहीही गरज नाहीये, ते तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. ही कांदा पावडर कशी बनवायची आणि त्याचा वापर कसा करायचा ते पाहूयात. सर्वात आधी कांदा पावडर कसा बनवायचा ते जाणून घेऊयात. तुम्हाला हे बनवायला फार वेळ लागणार नाहीये. कांद्याचा पावडर बनवण्यासाठी फार काही साहित्यही लागत नाही. कोणताही चांगला कांदा तुम्ही घेऊ शकता. कांदा पावडर बनवण्यासाठी कांदा पातळ आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. एखाद्या ट्रेमध्ये किंवा थेट उन्हात तुम्ही हे कांदे वाळवण्यासाठी ठेवू शकता. कांदा जोपर्यंत पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत तो अजिबात वाटू नका. जर कांद्यातील सगळं पाणी वाळलं असेल तर तुम्ही कांदा कोरड्या मिक्सरमध्ये वाटून घ्या. वाळलेला कांदा हा नुसता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. कोणत्याही पद्धतीचं वेगळं पाणी किंवा काही दुसऱ्या गोष्टी ॲड नाही करायच्या आहेत. आता एअर टाईट डब्यामध्ये ही पावडर तुम्हाला भरून ठेवायची आहे. ती तुम्हाला कधीही वापरता येऊ शकते. आता केसांसाठी कांदा पावडरचा वापर कसा करावा ते पाहूयात. कांदा आणि ऑलिव्ह ऑइल हेअर मास्क. साधारण 2 चमचे कांदा पावडर आणि 2 चमचे ऑलिव्ह ऑइल हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि केसांना सेक्शन म्हणजे भांग पाडून तुम्हाला ते मास्क पद्धतीने लावायचं आहे. छान मसाज करायचं आहे स्काल्पला. कमीत कमी 2 तास तुम्हाला मास्क ठेवायचा आहे. त्यानंतर एखाद्या माइल्ड शॅम्पूने केस धुवून घ्यायचे आहेत. कांदा मास्कच्या नियमित वापरामुळे केसांचा कोंडा देखील कमी होतो आणि केसांची वाढही होते. कांदा पावडर आणि मध ह्याचा हेअर मास्क. केसांच्या वाढीला चालना केसांना चमकदार बनवण्यासाठी हा मास्क फायदेशीर ठरू शकतो. 2 चमचे कांदा पावडर आणि 2 चमचे मध घेऊन तुम्हाला ही पेस्ट तयार करायची. ही पेस्ट जरा पातळ बनेल ह्याची काळजी घ्या. केसांचे वेगवेगळे सेक्शन करा, पार्ट्स करा आणि ते मुळात ते टोकापर्यंत हे हेअर मास्कच्या पद्धतीने लावा. ब्रश किंवा हाताने तुम्ही लावू शकता. साधारण 20 मिनिटांसाठी हा हेअर मास्क केसांमध्ये चांगला मुरू द्या. त्यानंतर केस धुवून टाका. यामुळे केस मजबूत होतात आणि चमकदार देखील होतात. कांदा पावडर, अंड्याचा मास्क. आपण पाहतो बरेच लोक केसांना अंड लावतात. जर तुम्हाला केसांना अंड लावलेलं चालत असेल तर कांदा पावडर आणि अंड असा हेअर मास्क तुम्ही तयार करू शकता. अंड्याचा पांढरा बलक घेऊन तो 1 चमचा कांदा पावडरमध्ये एकत्र करा. एखाद्या हेअर मास्क जसं आपण लावतो ना त्याचप्रमाणे तुम्हाला लावायचं आहे. केस चांगले सुकू द्या. कोमट पाण्यानंतर केस धुवून घ्या. केस सिल्की आणि मजबूत होण्यास मदत मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.